आता सामाजिक समरसतेचं शिक्षण का द्यायला लागतंय? करेक्ट. तर त्याचं कारण हे असं बंद झालेलं पालकत्व, ज्याच्यामध्ये फक्त डिमांड अँड सप्लाय एवढा एकच टेबल टेनिसचा खेळ चालू असतो की माझ्या डिमांड्स तुम्ही पूर्ण करा. मग आता अनेक पालक का रडतात की आमच्या मुलांनी आमचं एटीएम मशीन करून टाकलंय. मी लहान असतानाचं जे माझ्या आईबाबांचं पालकत्व बघितलंय, माणसांच्या वरती अवलंबून असलेलं पालकत्व होतं, यंत्रांच्या वरती अवलंबून असलेलं नव्हतं. शिवाजी महाराजांचे जे बालपणीचे सगळे सवंगडी होते, सगळे सरदार वतनदार होते का? पण मग त्यांचं बालपण उत्तम झालं की नाही झालं? त्याच्या वयात त्याला काय आवश्यक आहे तेवढंच आम्ही देऊ. त्याच्यापेक्षा त्याला काही वेगळं मिळवायचं असेल तर त्याने ते आप कमाईवरती मिळवावं. बाप कमाईचा काही संबंध नाही. माझं असं कोणीच नाही आहे असं फिलिंग जर वयाच्या 25मध्ये वगैरे आलं तर त्या माणसाकडे तिथून त्यांनी नवीन स्वतःचं नेटवर्क जोडायला सुरुवात करायची का? पु ल देशपांड्यांचं एक फार सुंदर स्वगत आहे, तुम्हाला कोण व्हायचंय, पुणेकर व्हायचंय, मुंबईकर व्हायचंय की नागपूरकर व्हायचंय? तर त्याच्यामध्ये त्यांनी कसं म्हणलंय की तुम्हाला पुणेकर व्हायचंय का? वा, आमचं काही म्हणणं नाही, फक्त एकच सल्ला आहे की पुन्हा एकदा विचार करा. तर मयुरेश दादा, तुझं स्वागत आहे आमच्या स्वीट टॉक्समध्ये. सो बेसिकली तुला सांगतो की स्वीट टॉक्स म्हणजे असं नाव का ठेवलं, तर बरेच लोक मला म्हणायचे जेव्हापासून मी या क्षेत्रात आलो की तू खूप स्वीट टॉकर आहेस, तू स्वीट टॉकर आहेस, आणि आय एम अ गुड लिस्नर, असं आय बिलीव्ह. सो त्यामुळे हे पॉडकास्ट मी स्वीट टॉक्स नावाने चालू केलं आणि तू आमचा पहिला गेस्ट आहेस. सो थँक्यू सो मच. आणि मला तर माहिती आहे की मयुरेश दादा काय काय करतो, म्हणजे तो सायकोलॉजिस्ट आहे, त्याचा आस्था काउन्सिलिंग सेंटर आहे. पण एक आमच्या ऑडियन्सला म्हणून एक तू थोडंसं इंट्रोडक्शन करून दिलंस तर बरं होईल. बेसिकली सायकोलॉजीतलं शिक्षण घेऊन मी सायकोलॉजिस्ट झालो. पण असं मला स्वतःला वाटतं की जेव्हा तुम्ही माणसांच्या खऱ्या आयुष्याशी निगडीत काम करत असता, मग त्यांना त्यांच्या प्रश्नांमधून बाहेर काढण्याचं काम असो किंवा त्यांना त्यांचं आयुष्य आणखीन चांगलं व्हावं ह्याच्यासाठीचं मार्गदर्शन असो, तर त्याचा फार सुंदर फॉर्म्युला आपल्याकडे खूप जुन्या माणसांनी आज सांगून ठेवलं आहे की आधी केले आणि मग सांगितले. जेव्हा तुम्ही ते स्वतः करता, मग ते स्वतः केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्याला सांगण्याचा एक नैतिक अधिकार पण असतो आणि तुमच्या सांगण्याला ते बळ पण येतं. करेक्ट. आता सुदैवाने या सगळ्या चांगल्या करिअरचं क्रेडिट या आईबाबांना द्यायला पाहिजे, या काकाला द्यायला पाहिजे, कारण आमच्याकडे पिढ्यानपिढ्यांचं सायकोलॉजी आहे. माझ्या आजोबांचं सायकोलॉजी होतं, माझ्या काकाचं सायकोलॉजी, आत्याचं सायकोलॉजी, माझं सायकोलॉजी, माझ्या बहिणीचं सायकोलॉजी आणि माझ्या बायकोचं सायकोलॉजी. सो 3 पिढ्यांमध्ये घरामध्ये 6 सायकोलॉजिस्ट आहेत. ओके. लोकांच्या जेवणाच्या टेबलवर जशा चर्चा चालतात तशा आमच्या सगळ्या सायकोलॉजीच्या चर्चा चालतात. बरं. सांगायला लागतं घरातल्या माणसांना की आता ते बंद करा आणि जेवणावरती लक्ष द्या. पण ह्या सगळ्याकडे कल असण्याचं कारणच हे होतं की जिथे जिथे तुम्ही चांगलं आयुष्य जगता तर त्याच्यासाठी म्हणून लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात, मग तुमचं शालेय आयुष्य जगताना पण तुम्ही फक्त पुस्तकी अभ्यास करायचा की अन्य बाकीच्या गोष्टी करायच्या, मग त्याच्यामध्ये संगीत आहे, नाटक आहे, प्रवास आहे, खेळ आहे, वाचन आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक चांगला माणूस होण्यासाठी पण आणि माणसांशी रिलेटेड चांगलं करिअर करण्याच्यासाठी पण उपयोगी असतात. ह्या सगळ्या गोष्टी सुदैवाने मी अगदी लहानपणापासून शिकत होतो, करत होतो. चांगले गुरु मिळाले, पुढच्या आयुष्यामध्ये चांगले मित्र मिळाले, जे केवळ तुमचे कॉलेजमेट्स असून उपयोग होत नाही. बऱ्यापैकी बऱ्याच व्यवसायांमधले आणि उत्तम अनुभव असणारे अनेक चांगले मित्र मिळाले. या सगळ्यामुळे तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा स्वतःचा असा वेगळा दृष्टिकोन तयार होत जातो. ओके. जो दृष्टिकोन तुम्हाला इतर लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्याशी उत्तम चर्चा होण्याच्यासाठी गरजेचा असतो, तो मला मिळाला. त्याच्यामुळे आयुष्यात केल्या नाही आहेत अशा फार कमी गोष्टी आहेत माझ्या. बरं. म्हणजे सिनेमात काम करण्यापासून संगीत, नाटक, चित्रकला, मग फोटोग्राफी, ट्रेकिंग, असं सगळं केलेलं आहे आणि हे सगळं मला वापरायला मिळतं आहे. त्यामुळे त्याचा आनंद जास्ती असतो. म्हणजे तुम्हाला ओढून ताणून काही बेअरिंग आणायची गरज पडत नाही. नॅचरली ऑलरेडी केलेलं असतं,
ते अपसुक तुमच्या कामामध्ये येतं. करेक्ट. असं आहे. सो बेसिकली आजचा जो आपला टॉपिक आहे तो त्याच रिलेटेड आहे, की स्वची ओळख आपण जे म्हणतो. सो आय थिंक आपण हे पहिले 3 फेजेसमध्ये डिवाईड करूया, की पहिले चाइल्डहूड असेल, त्याच्यानंतर एक टीनेज आपण ज्याला म्हणतो आणि त्याच्यानंतर अडल्टहूड. सो आपण सुरुवात करूया की चाइल्डहूड फेजपासून. सो त्यात आता तुला काय वाटतं, की घरातलं जे आपण वातावरण म्हणतो, की आई-बाबा असतील, आजी-आजोबा, हे त्या काळचं म्हणजे एक आपण असं 2 आपल्यात पण एक जनरेशन्स म्हणूयात किंवा पिढ्या म्हणूयात. सो तुमच्या काळातलं कसं होतं आणि हे आता म्हणजे असं मी हे नाही करत आहे डिफरन्शिएट, बट एक काय म्हणतात एक 80s म्हणूयात, 80s आणि आत्ता की 2023 जे चालू आहे. सो काय तुला फरक वाटतो, की त्यावेळी काय होतं, आत्ता काय होतं? ते काय होतं, पु ल देशपांड्यांचं एक फार सुंदर स्वगत आहे. तुम्हाला कोण व्हायचं आहे, पुणेकर व्हायचं आहे, मुंबईकर व्हायचं आहे की नागपूरकर व्हायचं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी कसं म्हणलं की तुम्हाला पुणेकर व्हायचं आहे का, वा, आमचं काही म्हणणं नाही, फक्त एकच सल्ला आहे की पुन्हा एकदा विचार करा. तर त्यात त्यांनी असं म्हणलंय की प्रत्येक वेळेला माणसं असं म्हणतात की पूर्वीचं पुणं राहिलं नाही, आता पूर्वीचं पुणं राहिलं नाही, आमच्याला असं नव्हतं. तर पुण्यातलीच माणसं म्हणतात असं नाही आहे, सगळ्या आधीच्या पिढ्या असंच म्हणत असतात. ओके. आमच्याला असं नव्हतं आणि तुमच्याला असं आहे, असं म्हणण्यामध्ये आमच्याला ह्या चांगल्या गोष्टी नव्हत्या आणि तुमच्या वेळेला ह्या चांगल्या गोष्टी आहेत असं म्हणण्याचा तो उद्देश नसतो. आमच्याला किती चांगलं होतं आणि आता तुमच्या वेळेला ते चांगलं नाहीये असा उणीदुणी काढण्याचाच उद्देश जास्त असतो त्याच्यातला. पण खरं सांगायचं तर पूर्वीच्या काळातली किंवा मी लहान असतानाची मुलं वाढवण्यामधली जे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स होते किंवा एकूण जडणघडण जी होती ती जास्त पक्की होती. ओके. असं मला वाटतं. माणसांनी आमूलाग्र बदलण्याचे किंवा भलत्याच मार्गाला लागण्याचे प्रकार कमी होते किंवा मुलांच्या जडणघडणीबद्दल पालकांना खूप शंका आहे, प्रचंड टेन्शन आहे, भीती आहे, अनिश्चितता आहे, याचं होईल की नाही, याचं होईल की नाही अशी आम्हाला काळजी वाटते. असा प्रकार कमी होता. पालक म्हणून ताण खूप कमी होता. ओके. आता तो पालक म्हणून ताण खूप जास्त आहे. तर त्याचं कारण काय होतं, तर मी लहान असतानाचं जे माझ्या आईबाबांचं पालकत्व बघितलं आहे ते पुष्कळ अंशी माणसांच्या वरती अवलंबून असलेलं पालकत्व होतं, यंत्रांच्या वरती अवलंबून असलेलं नव्हतं. अच्छा. म्हणजे आम्ही आमच्या मुलाला वेळ द्यायचा तर तो कसा द्यायचा, मग मॉलमध्ये घेऊन जायचं की यूट्यूबवरती ते काही दाखवायचं की टी व्ही दाखवायचा, असा प्रश्नच नव्हता तेव्हा. मग जे आयुष्य आईबाबा जगत होते तेच आयुष्य मी जगत होतो. तर तुमच्यात आणि आमच्यात काही फरक आहे असं नव्हतं, किंवा हे एक प्रिव्हिलेज आहे, हे आमच्यासाठी आहे आणि हे तुझ्यासाठी नाही आहे. अच्छा. असा प्रकारच नव्हता. करेक्ट. तर खूप कमी क्षण आयुष्यात असे होते की जे लक्झरी म्हणून मुलांना मिळत होते. पिक्चरला जाणं असं. हां, म्हणजे ज्याला त्यावेळेला ज्या गोष्टी आताच्या मुलांसाठी अतिशय सामान्य आहेत पण त्याला ती लक्झरी वाटावी अशा लक्झरीज पण सगळ्यांना मिळत होत्या असं नाही आहे. ओके. म्हणजे ज्याच्या दारामध्ये 4 चाकी गाडी आहे असा मुलगा पण लखानीची चप्पल घालून आणि पांढरा शर्ट खाकी चड्डी घालूनच शाळेत येत होता. अच्छा. आणि माझ्या दारात 4 चाकी गाडी नव्हती पण मी पण तसंच जात होतो. मग ज्याच्या घरी मग काय श्रीमंती पाणी भरतीये त्याच्याकडे पण हिरोची किंवा ॲटलसची सायकल सरळ दांड्याची, एवढा एकच पर्याय होता, दुसरा काही पर्याय नव्हता. मुली असतील तर फार फार तर लेडी बर्ड, ह्याच्या पलीकडे काही नव्हतं. करेक्ट. त्यामुळे तो मुलगा ज्याला समाजात वावरत असे तर त्याला सगळे सारखेच वाटायचे. ओके. कुणाच्याही घरी गेलात तरी तुम्हाला बशीत पातळ पोह्याचा चिवडा आणि लाडू, असं नव्हतं की अमक्याच्या घरी गेल्यानंतर सँडविच मिळतं म्हणून मी तिकडे जातो, असा प्रकारच नव्हता. त्यामुळे मुलांना वाढवण्याच्या ज्या पालकांच्या कल्पना होत्या त्या वास्तविक आयुष्याशी खूप जवळच्या होत्या. ओके. पालक डे ड्रीमिंगमध्ये मुलांना वाढवत नव्हते. ओके. डे ड्रीमिंग म्हणजे काय की मला ते मिळालं नाही, आता सुदैवाने माझी परिस्थिती आहे, मग आता मी माझ्या मुलाला असं देईन, मी माझ्या मुलाला तसं देईन, असा प्रकार नव्हता.
त्याच्या वयात त्याला काय आवश्यक आहे तेवढंच आम्ही देऊ. त्याच्यापेक्षा त्याला काही वेगळं मिळवायचं असेल तर त्याने ते आप कमाईवरती मिळवावं. बाप कमाईचा काही संबंध नाही. ओके. मग त्याच्यामुळे असं होत होतं की ज्याची पुढे शिकण्याची क्षमता आहे तो ते करायचा, ज्याची पुढे शिकण्याची क्षमता नाही आहे तो चरितार्थाचा वेगळा मार्ग निवडायचा. ओके. त्याचा फायदा असा झाला की माझ्या पिढीमधली किंवा माझ्या वर्गातली जेवढी किंवा माझ्या बॅचमधली एकूण माझ्या शाळेतली तर त्याच्यामधली मुलं अशी स्कॅटर्ड आहेत, वेगळ्या वेगळ्या करिअर्समध्ये गेलेली आहेत. सगळे एक छापाचे गणपती झालेले नाही आहेत. सगळे डॉक्टर एक्के डॉक्टर झाले, इंजिनियर एक्के इंजिनियर झाले असं नाही आहे. पण वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्यातला कोणीही उपाशी मेलेला नाही किंवा घरात बसून राहिलेला नाही. बर. त्याला मी काय करू शकतो, माझा वकूफ काय, माझी क्षमता काय याची जाणीव त्या ग्राउंड लेवलच्या आयुष्यामुळे पटकन आली. ओके. ओके. आता काय होत आहे की मुलांना त्यांचे पाय जमिनीवर राहूच नाहीत अशीच पालकांची योजना असते आणि आम्ही आमच्या मुलासाठी काय करतो तर आम्ही हे करतो असं जे एक वाढलेलं आहे त्याच्यामुळे त्या मुलांना परिस्थितीचं भान येण्याच्यासाठी खूप वेळ लागतो. बऱ्याचदा ते येत पण नाही आणि मग त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात जे क्रायसिस निर्माण होतात ते पूर्वीच्या वेळेला नव्हते. ओके. माझ्याकडे अमुक गोष्ट नाही आहे तर मी ती मान्य करत होतो. ती मिळवायची कशी किंवा मिळवण्याची खरीच गरज आहे का असा विचार करायला शिकवलं जात होतं. आता ते नाही आहे. हां हां. म्हणजे आधी ज्या गोष्टी व्हायच्या तर तुम्ही विचार करायचा की हे मी कसं मिळवू शकतो. हो. आताची पिढी असं विचार करते की माझ्या आईबाबांना मी हे कसं सांगू शकतो की बरोबर. तुम्ही मिळवून द्या किंवा हे उकळायचं कसं त्यांच्याकडून. हां. पण तो आता डिफरन्स अनेकांना माहिती असेल किंवा मी तो अनुभवलेला आहे की घरामध्ये एकच घड्याळ. हां. मग ज्याची परीक्षा असेल त्यांनी ते घेऊन जायचं, परत आणून द्यायचं. बर. घरामध्ये एकच परीक्षेचं पॅड. हां. किंवा माझ्या बरोबरीच्या अनेक म्हणजे मला सुदैवाने मी त्यातल्या त्यात फारच चांगला स्थितीत होतो असं म्हणायचं, कारण मला मोठा भाऊ किंवा बहीण नव्हती. अच्छा. पण ज्यांना मोठी भावंड होती त्यांना त्यांची वह्या पुस्तकं, त्यांना त्यांचे गणवेश, त्यांची सायकल, त्यांच्या चपला सगळं असं वरून यायचं. हां. आता ते तसं असल्यामुळे काही फार नुकसान झालं आणि फार मोठा भावनिक परिणाम झाला, धक्काच बसला एकदम, माझं बालपण करपून गेलं वगैरे वगैरे असलं काही झालेलं नाहीये. ओके. त्यांना जुळवून घेण्याची सवय लागली जी आत्ताच्या वेगाने बदलणाऱ्या जगामध्ये त्यांना फार उपयोगाची आहे. राईट. मी रात्री खूप कामावून दमून आलो तर मला मुगाची खिचडी करून खाण्यामध्ये काही कमीपणा वाटणार नाही. पण मला लहानपणापासून असंच वाढवलं की नाही मी तुझ्यासाठी कायम अवेलेबल आहे आणि मी सगळं करून देईन. मग ते रुजत जातं. बरोबर. मग मुलांना लक्झरियस आयुष्य द्यायचंय की चांगलं आयुष्य द्यायचंय. चांगलं आयुष्य आणि श्रीमंत आयुष्य, चांगलं आयुष्य आणि चैनीचं आयुष्य, चांगलं आयुष्य आणि अत्यंत आरामदायक आयुष्य, ह्याच्यामधली या दोन कल्पनांच्या ज्या व्याख्या होत्या त्या माझ्या पिढीच्या आई वडिलांच्या अत्यंत स्पष्ट होत्या. ओके. नंतरच्या काळामध्ये या दोन पिढ्या अशा ट्रान्झिशनमध्ये आलेल्या आहेत ना की जे आम्हाला मिळालेलं नाही ते आम्ही मिळवणार. मग बरेच लोक असे दिसतात मला की जे आमच्याकडे हे नाही आणि आम्ही हे मिळवणार, म्हणजे ते त्याच्यामध्ये सुडाचीच भावना जास्त आहे की मला मिळालं नाही आता मी हे मिळवूनच दाखवतो की नाही बघ. आणि मग ते सगळं पुढच्या पिढीमध्ये उतरत जातं. करेक्ट. मग त्या मुलांचं पण नेचर सगळं डिमांडिंग नेचरच होतं. करेक्ट. की मला तुम्ही अमुक गोष्ट द्या मग मी करीन, अमुक गोष्ट नसेल तर मी करणार नाही. पण आम्ही एअरमेलच्या शाईची पेनं वापरली, शाई भरून भरून भरून, म्हणून आमचं शैक्षणिक नुकसान झालं असं कुठं आहे. किंवा मला मेपेडचा कंपास मिळाला नाही, कॅमलचा होता, म्हणून मला सर्कल इन सर्कल काढताना भयंकर त्रास झाला आणि त्याच्यामुळे माझं अपरिमित शैक्षणिक नुकसान झालेलं आहे असं काही झालेलं नाही. म्हणजे माझ्या वेळेला अशी पण मुलं होती की ज्यांच्याकडे सायकलच नव्हती, चालत यायचे. मी अशी मुलं आजही मी ग्रामीण भागामध्ये अशी मुलं बघतो की जी 14 किलोमीटर चालत जातात. करेक्ट. पण परीक्षेत त्यांना 90-92% मिळालेले असतात. करेक्ट. मग प्रश्न पडतो की मग सुधारित पालकत्व म्हणजे काय आहे.
आणि आजही अशा प्रकारे वास्तवाचं भान कायम ठेवून मुलांना घडवणारे पालक आहेत की नाही, तर आहेत, पण त्यांचं प्रमाण कमी आहे आणि ते जगापुढे येतच नाहीत. अच्छा त्यांना जगापुढे आणलं नाही जात. अच्छा. पण अदरवाईज अशी कितीतरी कुटुंब आपल्याला अजूनही सापडतील की ज्यांच्याकडे अजूनही साधं आणि आपल्या आपल्या जगण्याच्या ज्या प्रायोरिटीज आहेत त्या नीट व्यवस्थित डिफाईन करून मुलांना घडवलं जातं. अशी कुटुंब आजही आहेत. मोजकीच असतील, कमी असतील, प्रमाण कमी असेल त्यांचं, पण ती आहेत. अजून ते संपलेलं नाही आहे. ओके. पण बहुतांश ठिकाणी ते असं आहे की परिस्थितीचाच रेटा असा असतो की नाही, तुम्हाला त्या सगळ्या वातावरणाचा भाग व्हायचा असेल तर तुम्हाला तसं राहिलंच पाहिजे, तुम्हाला तुमच्या मुलांना तसं वागवलंच पाहिजे, लाईफस्टाईल मेंटेन हां, केली तर पाहिजे. मग तुमचं एक स्टाईल स्टेटमेंट तसंच ठेवायचं असेल, मेंटेन करायचं असेल तर मग तसं वाढवणं गरजेचं आहे. असा तो प्रघात आता पडलाय. साहजिकच त्याच्यामुळे जसे पालकांचे व्ह्यूज बदलतात, दृष्टिकोन बदलले, अप्रोच बदलले, पण मुलांच्या अतिशय लहान वयापासून त्यांच्या आयुष्याकडे बघण्याचे दृष्टिकोन हे आपोआपच असे व्हर्टिकली वाढत गेलेले आहेत. अच्छा. हॉरिझॉन्टली ब्रॉड व्हायला पाहिजे तर तसं नाहीये. ओके. म्हणजे अर्धवट अर्थ घ्यायचे किंवा जे दिसतं तेवढंच खरं समजायचं आणि त्यातलं मर्मच समजून न घेता तसंच वागायचं, असं जे एक अर्धवट वाढीचं जे प्रकरण आहे की मी वयानेच मोठा होतो, मग भावनिक बुद्धिमत्ता शिकवण्याची गरज का पडावी? करेक्ट. जी पूर्वी तेवढी पडत होती का? करेक्ट. मग आता का पडतीये? आता सामाजिक विकासाचं शिक्षण का द्यायला लागतंय? आता सामाजिक समरसतेचं शिक्षण का द्यायला लागतंय? करेक्ट. तर त्याचं कारण हे असं बंद झालेलं पालकत्व, ज्याच्यामध्ये फक्त डिमांड अँड सप्लाय एवढा एकच टेबल टेनिसचा खेळ चालू असतो. टाक की माझ्या डिमांड्स तुम्ही पूर्ण करा. मग आता अनेक पालक का रडतात की आमच्या मुलांनी आमचं एटीएम मशीन करून टाकलंय. मुलं परगावी असतात, आणि जेव्हा पैसे पाहिजे असतात तेव्हाच मुलांचा फोन येतो. हे का होतं? मग हे पेरलं कोणी? करेक्ट. तर तुमच्या आयुष्याकडे बदलण्याचे दृष्टिकोन बदलले, स्वाभाविकच तुमच्या मुलांचे पण बदलले. ओके. असा हा तो मोठा फरक पडलाय आणि त्याचा परिणाम दिसतो आपल्याला की आपली कौटुंबिक संस्कृती बदलली. माझं आयुष्य आणखीन सुखद व्हावं ही अपेक्षा उत्तम आहे. माझं आयुष्य आणखीन श्रीमंत व्हावं किंवा माझं आयुष्य अति आरामदायक व्हावं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही जमिनीपासून वरतीच उचलले जाता. ग्राउंड लेवलचं थिंकिंग सगळं हळूहळू कोलॅप्स होत जातं. कमी होतं. त्याची गरज वाटत नसते सुरुवातीला, ते छान वाटतं, नंतर त्याचे साईड इफेक्ट्स खूप असतात, मग ते त्रासदायक होतात. मला एक प्रश्न आहे की आता जसं तू सांगतोस की हे जे पालक आहेत थोडं त्यांचा पण दोष आहे, मुलांचा पण आहेच आहे, पण तुमच्या काळात किंवा पालकांचे मित्रमैत्रीण किंवा एक सर्कल बघितलं ना तर त्याच्यात आपण म्हणूया हुशारही असायचे मित्रमैत्रिणी आणि आपल्या आजूबाजूचे, की असं काही भेदभाव नसायचा. म्हणजे मी असं स्पेसिफाय करून नाही सांगत आहे, पण भेदभाव नसायचा. पण आता असा माइंडसेट झाला की आता माझे मित्र सगळ्या प्रकारचे आहेत, म्हणजे अगदी लास्ट बेंचरपासून फर्स्ट बेंचर्सपर्यंत. पण आता असा माइंडसेट झालाय की नाही तू ह्याच्यातला आहेस ना, मग तू फक्त हुशार लोकांशीच मैत्री करायची, असा त्याच पालकांचा माइंडसेट झालाय. सो हे कशामुळे, म्हणजे हे एवढं इन्सिक्युरिटी कशामुळे? खरं तर अशा इन्सिक्युरिटीचं काही कारण असायला नाही पाहिजे खरं पाहता, कारण त्याचा खरोखरच खूप संबंध असतो का असं नाहीये. पण प्रत्येक पालकाची अशी सुप्त इच्छा असते की माझ्या मुलाची संगती चांगली असावी, त्याचा सहवास चांगला असावा, त्यांनी अभ्यासू मुलांच्या सोबत राहावं. पण अभ्यासू मुलगा म्हणजे काय हे ठरवलं पाहिजे ना कोणीतरी. करेक्ट. तर एखाद्याचा संगीताचा अभ्यास उत्तम असेल, एखाद्याचा खेळाचा अभ्यास उत्तम असेल, एखाद्याचा निसर्ग भ्रमणाचा अभ्यास उत्तम असेल, शाळेच्या प्रगती पुस्तकावरती त्याला मार्क कमी असतील, मग अशा माणसाशी मैत्री करायची की नाही करायची? करेक्ट. एखादा मुलगा, तो माझ्या मुलाचा मित्र आहे आणि तो NCCच्या कॅम्पला गेला आणि तो पार दिल्ली राजपथपर्यंत गेला आणि इकडे गणितात नापास झाला. आता अशा मुलाशी मैत्री करायची की नाही करायची? केली पाहिजे. तर ती
तू अशा म्हणजे ज्याला समर्थ रामदासांनी उत्तम गुण समास असं म्हणलेलं आहे, की माणसांमध्ये कुठले गुण असावेत, हम्म. आणि मग ज्यांच्यामध्ये ते गुण आहेत किंवा ज्यांनी त्या वैशिष्ट्यांची उपासना केलेली आहे, ती वैशिष्ट्य माझ्या अंगी यावी म्हणून हम्म. अशा प्रत्येक माणसाशी मैत्री करावी. करेक्ट. मग त्याचं प्रगती पुस्तक बघून मैत्री करायची का? म्हणजे मार्कांचं प्रगती पुस्तक हम्म. की आयुष्याचं प्रगती पुस्तक? हम्म. हम्म. मग आयुष्याचं प्रगती पुस्तकामध्ये अनेक माणसं आहेत अशी करेक्ट. की ज्यांच्याशी मैत्री झाली पाहिजे, करेक्ट. आणि ती मैत्री झालीच पाहिजे. हम्म. हम्म. म्हणजे जेव्हा माझी एखाद्या फळ विकणाऱ्या माणसाशी मैत्री असते, हम्म. कधी भाजी विकणाऱ्या माणसाशी मैत्री असते, तर त्यालाही माझं शिक्षण माहिती नसतं, मलाही त्याचं शिक्षण माहिती नसतं, पण कधीतरी तो सांगतो, साहेब आज ही भाजी घेऊ नका, ही आज तेवढी चांगली नाही आहे, 2 दिवसांनी चांगली भाजी येईल तेव्हा मी तुम्हाला फोन करीन. हम्म. हम्म. आता हे त्यांनी मला सांगण्याचं काय काम आहे? कारणच काय आहे? हम्म. पण त्याला असं वाटतं, तो ते प्रत्येकाला नाही सांगणार. बरोबर. मग माणसं जोडण्याची एक वेगळी कला आहे ना. तुम्हाला जगमित्र व्हायला स्कोपच आहे. हम्म. आता या 2 गोष्टी खूप वेगळ्या असतात, जगमित्र होणं आणि अजात शत्रू होणं. मला कोणीही शत्रूच नाही आहे, बर. ही एक वेगळी गोष्ट आहे. हम्म. आणि अख्खं जग माझा मित्र आहे, हम्म. ही एक वेगळी गोष्ट आहे. मग जगमित्र होण्याचं शिक्षण आपण कसं देऊ शकू? आपल्या मुलांचा वावर वाढला पाहिजे. ओके. जो वेगळ्या वेगळ्या स्तरांमध्ये वावर वाढण्याच्यासाठीचा वेळ मार्कांच्या स्पर्धेच्या मध्ये मुलांना मिळतो का? हम्म. हा फार मोठा प्रश्न आहे. ओके. ज्या ज्या पालकांनी अगदी बेसिक पासून शून्यातून स्वतःची आर्थिक प्रगती करत नेलेली आहे वरती वरती वरती, हम्म. त्यांचा सुद्धा त्या ग्राउंडशी, त्यांच्या पूर्वायुष्याशी संबंध आहे का? नाही. ओके. मग जेव्हा माणसं अशा प्रकारे रिस्ट्रिक्शन्स घालतात ना, हम्म. की तू अमक्याच कॅटेगरीतल्या मुलांशी मैत्री करावी, अमक्या कॅटेगरीतल्या मुलाशी मैत्री करायची नाही, तर ती माणसं स्वतःच्या पूर्व आयुष्याबद्दल इतकी इन्सिक्युअर्ड असतात. ओके. ते स्वतःचा भूतकाळ पुसून टाकण्याच्याच मागे असतात खरं तर. बर. नकोत त्या आठवणी असं त्यांच्या डोक्यात असतं. बर. मग ते मुलांना पण त्याच्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्ही लांब ठेवण्याच्या पेक्षा खरा ॲक्सेप्टन्स त्याचा पाहिजे. मला ज्या समाजात वावरायचं आहे, मला ज्या समाजात राहायचं आहे, त्या समाजाला ओळखण्यामध्ये किंवा त्या समाजाचा एक घटक होण्यामध्ये गैर काय आहे? बरोबर. आपल्या मुलांना परिस्थितीप्रमाणे, माणसांप्रमाणे, माणसांच्या वेगळ्या वेगळ्या स्वभावांच्या नुसार स्वतःला मोल्ड करण्याचं शिक्षण पुस्तकातून मिळणार आहे का, की ते प्रत्यक्ष मिळणार आहे? मग ते प्रत्यक्ष मिळणार असेल तर ह्या प्रकारची बंधनं घालून मुलांचा विकास होणार नाही. करेक्ट. मग तो सामाजिक विकासही होणार नाही, तो सांस्कृतिक विकासही होणार नाही, मानसिक, भावनिक, बौद्धिक कुठलाच विकास होणार नाही. मार्कांमध्ये फरक पडू शकतो, पण आयुष्यात फरक पडणार नाही. मग जो आयुष्यातला फरक पडायला हवा आहे, त्याच्यासाठी त्यांची सर्वसमावेशकता हवी आहे. बर. पुढे त्या मुलांनी समंजसपणा आल्याच्या नंतर स्वतःच्या आयुष्याच्या दृष्टीने काही निर्णय घेतले तर ते मान्य करावेत. पण जे त्याच्या अनुभव घेण्याचं वय आहे, त्या अनुभव घेण्यामध्ये पूर्वग्रहांनी भरलेल्या अशा भिंती बांधण्यात काय अर्थ नाही. बर. आर्थिकदृष्ट्या तेवढी सक्षम नसतील पण वृत्तीने चांगली असतील अशी माणसं असू शकतात. करेक्ट. पुस्तकी अभ्यासामध्ये यशस्वी नाही आहेत पण स्वभावाने चांगली आहेत अशी माणसं असू शकतात. अगदी. मग अशा माणसांशी आपण जोडलेलं असू नये का? असायला हवं. बऱ्याचदा पालकांचा हा एक दृष्टिकोन असतो की कोण कधी उपयोगी पडेल ह्याचा नेम नाही, म्हणून मी ह्याच्याशी मैत्री केलेली आहे. मग ते खऱ्या मैत्रीमध्ये पण व्यवहार आणण्याचं जे एक धोरण आहे ते बदलत्या जगामध्ये आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये फार मोठा अडसर होणार आहे. ओके. त्यांच्याशी अतिशय निरपेक्षपणे मैत्री असणारी माणसं मिळणं ही खूप मोठी संपत्ती होईल हळूहळू. कारण मुलांना एकमेकांशी कनेक्ट राहणं,
एकमेकांच्या सोबत असणं, हम्म. याचं खरं शिक्षण आत्ता खूप दुर्मिळ झालं आहे. ते नसल्यामुळे माणसाचं एकाकीपण आतून जे वाढत जातं हे पुढच्या पिढ्यांच्यासाठी फार धोकादायक होणार आहे. ओके. की मला त्रास होतोय, मला कुणाशी तरी बोलावंसं वाटतंय, मला खूप ताण आहे, मला कुणाशी तरी बोलावंसं वाटतंय, हम्म. माझ्या मनात खूप काही साचलंय, मला ते ओकून टाकायचं आहे, कुणाशी बोलू मी? करेक्ट. माझं असं कोणीच नाही आहे असं फिलिंग जर वयाच्या 25मध्ये वगैरे आलं, हम्म. 35शीत आलं, हम्म. तर त्या माणसाकडे तिथून त्यांनी नवीन स्वतःचं नेटवर्क जोडायला सुरुवात करायची का? पण त्याच्याकडे माणसं जोडण्याची कला आहे का? इथून सुरुवात. तिथून सुरुवात. बर. मग ते असंच होत जातं की माणसं मानसिकदृष्ट्या खंगत का जातात? हम्म. हम्म. कारण त्यांचा लोकसंग्रहच नाही आहे. बरोबर. मी अमुक अमुक स्तराच्या लोकांमध्येच बसेन हम्म. हम्म. असं ठरवण्याला वास्तविकदृष्ट्या काही अर्थ नाही. अच्छा. काही अर्थ नाही. मी चांगल्या चारित्र्याच्या माणसांमध्ये असणं हम्म. हे नक्की आहे, हम्म. हम्म. तसं असावंच. ओके. मग ह्या बाबतीमध्ये आपण शिवाजी महाराजांचा आदर्श का घेऊ नये? करेक्ट. या बाबतीमध्ये आपण श्रीकृष्णाचा आदर्श का घेऊ नये? हम्म. हम्म. तो घ्यायला पाहिजे. शिवाजी महाराजांचे जे बालपणीचे सगळे सवंगडी होते, सगळे सरदार वतनदार होते का? नाही. पण मग त्यांचं बालपण उत्तम झालं की नाही झालं? सगळ्यांनाच माहिती आहे. सगळ्यांना माहिती आहे. व्यक्तिमत्वाचा विकास कसा होतो हे जर या सगळ्या महापुरुषांच्या चरित्रांच्याकडे बघितलं तर त्यांच्या बालपणाचं, त्यांचं जडणघडणीचं मॉडेल हे आपण प्रत्येकाने समजून घेऊन वागण्यासारखं आहे. करेक्ट आहे. आणि जेव्हा ते आपल्याला मिळतं ना, हम्म. तेव्हा आपण आपल्या मुलांच्या भवितव्याबद्दल 100% निर्धास्त होऊ शकतो की याला 4च का असेनात पण चांगले मित्र आहेत, बरोबर. जे सेल्फी मित्र नाही हा. ओके. किंवा जे स्टेटस मित्र नाही आहेत की ते रोज फोटो टाकतात आणि मग लाईक्स मिळवतात, असले मित्र नाहीयेत. वाढदिवसाला केक हां, कापणारे वाढदिवसाला मित्र. तलवारीने केक कापणारे मित्र नकोत किंवा तोंडाला केक फासणारे मित्र नकोत. हा. वेळेला आधार देणारे मित्र आहेत का? करेक्ट. करेक्ट. ती मोठी संपत्ती होईल आणि ती हळूहळू त्याची गरज भासायला लागेल. हम्म. म्हणजे आताची सगळी आयुष्य जगण्याची पद्धत बघितल्यानंतर मुलांना सगळ्यात जास्ती गरज माणसांचीच पडेल असं डेफिनेटली. आता जाणवायला लागलंय. करेक्ट. करेक्ट. आता आपण म्हणजे जे बोललो हे एकदम चाइल्डहुडचं बोललो. सो आता जरा टीन एज आणि अडल्टहुडचं जर बोलायला गेलं तर त्याच्यामध्ये टीन एजमध्ये तर आता मीही गेलो आहे त्या फेजमधनं की आपल्या आईवडिलांची पटत नाही, कॉन्फ्लिक्ट्स होतात बरेच. आणि तो फेज असा असतो ना की ज्यावेळी जसं तू म्हटलंस की कदाचित लहानपणी जास्त त्यांना बांधून ठेवलं किंवा प्रोटेक्टिव्हनेस जो असतो तो त्या टीन एजमध्ये, जसं आपण कॉलेजमध्ये जातो, तो एकदम एक्सपोजर मिळतं आउटर वर्ल्डचं. सो अशामध्ये मुलं घडतात पण आणि बिघडतात पण. सो पहिला मुद्दा तोच की पेरेंट्ससोबत आपलं पटत नाही, कॉन्फ्लिक्ट्स होतात. मे बी मग त्यात मुलांची चूक असेल, अगेन पालकांची पण काही गोष्टी असतील. सो त्याबद्दल तू कसं बघतोस? आणि सेकंड पॉईंट की घडणं आणि बिघडणं. काय असतं, प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं समग्र ज्ञान असतंच हम्म. असं नसतं. हम्म. मला प्रत्येक गोष्टीमधलं अथपासून इथपर्यंत सगळं ज्ञान आहे हम्म. असं काही कुणाच्याच बाबतीत होत नाही. आपण म्हणतो ना की नो बडी इज परफेक्ट. हम्म. मग तसंच कोणी सर्वज्ञानी नाही आहे. हम्म. पण तरी पण आपल्याकडे एक अप्रोच असतो की माझ्या मुलांनी माझं ऐकलं पाहिजे. हम्म. ते योग्य आहे किंवा अयोग्य आहे याच्या तपशिलात न जाता ओके. मी जे म्हणेन ते ऐकलं पाहिजे. करेक्ट. पण आता तू जो विषय काढलास तशी तुला 2 उदाहरणं देतो. बरं. त्यातली एक आहे सुहास शिरवळकरांची कादंबरी आहे, बरं. त्याच्यावर सिनेमा पण आला, दुनियादारी. दुनियादारी. तर त्या दुनियादारीतली ती सगळी मैत्रीची उदाहरणं बघायची, हम्म. प्रत्येक कॅरेक्टर बघायचं. हम्म. सिनेमा सुपर डुपर हिट झाला. माझ्या मुलाला तसे मित्र असले पाहिजेत का असं विचारलं, हम्म. कोणीही पालक म्हणेल असलं जमणार नाही. बरं. सिनेमातल्या गोष्टी सिनेमापर्यंत ठीक असतात, पण ते मला प्रत्यक्षात नको. बरं. पण
एक कथानक म्हणून ते बघायला गेलं की सगळ्यांना त्याच्यात रस आहे. हम्म, हम्म. माझ्या लहानपणीचा जो सिनेमा होता अशी बनवा बनवी, हम्म, हम्म. तर मग त्याच्यामध्ये ते तीनही मित्र, चारही मित्र हम्म. ते अगदी जीवश्य कंठस्थ मित्र आहेत. पण ते एकमेकाचा प्रश्न म्हणजे माझ्या मित्राचा प्रश्न हा माझाच प्रश्न असल्यासारखे करणारे आहेत. हम्म. पण ते जगण्याच्यासाठी म्हणून जी धडपड करतात, करेक्ट. तर ते सिनेमा बघून सिनेमा म्हणून छान वाटतं. हा. पण ते प्रत्यक्षात अनुकरण करण्यासारखं आहे का? तर तो सिनेमा बघताना कोणाला प्रश्न पडतो का की अरे हे सगळे चारही जण बिघडलेले आहेत, ते हा. वाटेल त्या थराला जाऊ शकतात. हा. हा. म्हणजे एखादं घरात भाड्याने राहायला मिळवण्याच्यासाठी म्हणून हे दोघं जण आपल्या खोटं दोन बोल. मित्रांना थेट स्त्री वेशामध्ये कन्वर्ट करून त्यांच्यासोबत 6 महिने राहणार आणि फसवणार सगळ्यांना. हे तुम्ही करमणूक म्हणून बघता. करेक्ट. तुम्हाला माहिती असतं की ते खरं नाहीये. करेक्ट. पण न कळत्या वयामध्ये जेव्हा हे सगळं तुम्ही कुटुंबासोबत बघता, हम्म. कुटुंबाच्या समोर, मुलांच्या समोर त्याची चर्चा करता, हम्म. ते किती छान आहे असं म्हणता, हम्म. मुलांना खरं वाटतं. हम्म. बरं. म्हणजे पालकांना दुनियादारीतलं एकही कॅरेक्टर माझ्या मुलामध्ये आलेलं आवडणार नाही, पण मुलाला असं वाटत असतं की माझे बाबा आई हा सिनेमा 4-4 वेळा बघतात म्हणजे ते खरं आहे. हा. प्रभाव हा जो एक हे जे एक वैशिष्ट्य आहे कुठल्या गोष्टींचा पडतो, हम्म. तर त्याचं उत्तर हेच आहे की ज्याची चर्चा जास्ती होते त्याचा प्रभाव पडतो. मग ती कुटुंबामध्ये पण असो किंवा साधारण सामाजिक जीवनामध्ये असो, मग ऍडव्हर्टायझर्सचा प्रभाव असतो, हम्म. सिरियल मधल्या कॅरेक्टर्सचा प्रभाव असतो, हम्म. सिनेमांचा प्रभाव असतो, हम्म. वेगळ्या वेगळ्या चर्चांचा प्रभाव असतो, हम्म. वातावरणाचा प्रभाव असा आपण जे म्हणतो, त्याच्यामध्ये हे सगळे फॅक्टर्स आहेत जे मुलांच्या घडण्यासाठी किंवा बिघडण्याच्यासाठी दोन्हीसाठी कारणीभूत असू शकतात. हम्म. आता अशी म्हणजे मुलांना उदाहरणं माहिती नसतात. केस्टो मुखर्जीचं उदाहरण आहे. हम्म. की केस्टो त्याच्या फिल्मी करिअरमध्ये हम्म. सगळ्यात जास्त प्रसिद्ध कशासाठी होता, तर दारुड्या माणसाच्या भूमिकांच्यासाठी तो सगळ्यात जास्त प्रसिद्ध होता. बर. पण केस्टोनी आयुष्यात कधीही दारू घेतलेली नाही. बर. हे माहितीच नसतं, पण त्याचे सगळे सिनेमे बघितल्याच्या नंतर असं वाटेल की दारुड्या माणसाची ऍक्टिंग सर्वोत्तम करणारा माणूस कोणता, केस्टो मुखर्जी. मग आता मी जे स्क्रीनवरती बघतो ते खरं मानायचं का, हम्म. की त्याच्या मागचं रिअल लाईफ वेगळं असतं. हम्म. आताच्या एकूण म्हणजे ज्या टीनेज मधल्या मुलांच्या ज्या कल्पना आहेत या त्यांचं जे जगणं आहे, तर एक भाग त्याच्यातला अगदी निश्चित आहे आणि तो मान्य करायला पाहिजे की त्यांचे फिनान्शियल रिसोर्सेस वाढलेले आहेत. ओके. खिशात पैसा असण्याचं प्रमाण हम्म. हा फार नाजूक विषय आहे, पण तो खूप महत्वाचा आहे की त्यांच्या खिशामध्ये पैसा असण्याचं प्रमाण वाढलंय हम्म. आणि त्या पैशाचा विनियोग कसा करायचा ह्याचं स्वातंत्र्य असण्याचं प्रमाण पण वाढलंय. करेक्ट. म्हणजे आम्ही तुला पैसे देऊ आणि तू त्याच्याबद्दल उत्तरदायी नसलास तरी चालेल, असं जे एक स्वातंत्र्य मुलांना मिळालं ना, हम्म. तर त्याचं तो एक खूप मोठा नाजूक प्रश्न होत चाललाय आता की तो सोडवायला नाजूक आहे. हम्म. त्याचा परिणाम भयावह आहेत, पण तो सोडवण्याच्यासाठी खूप नाजूक आहे. हम्म. त्याच्यातला तिसरा भाग असा आहे की जेव्हा मुलं टीनेजमध्ये येतात तर ती ज्या प्रकारचं लाईफस्टाईल जगतायत आता, हम्म. ते लाईफस्टाईल देण्याच्यासाठी आई आणि वडील दोघेही दिवसभर कामानिमित्त घराबाहेर असतात. ते पण कॉर्पोरेट कल्चरचा भाग झालेले आहेत. त्यांनाही त्या कॉर्पोरेटच्या किंवा त्या एकूण चकचकीत आयुष्याच्या नुसार राहावं लागतं. हम्म. मग अनेक गोष्टी ज्या मुलांना अयोग्य आहेत असं सांगायचं हम्म. असेल, ही अमुक एक गोष्ट तू करू नकोस, हम्म. पण मला स्वतःला त्या गोष्टी करायला लागत असतील हम्म. तर मी कुठल्या तोंडाने त्याला सांगणार. करेक्ट. तो एक मोठा आयडेंटिटी क्रायसिस आहे. एक एक्झाम्पल देऊ शकतो या बाबतीत? पुन्हा तुला एक थोडासा जुना आहे हम्म. पण त्या सिनेमाचंच नाव सांगेन. हम्म.
तो सिनेमा आहे सातच्या आत घरात. बर. आम्ही मी त्याला साधारण शाळेत असेल, पण त्या सिनेमाने फार धुमाकूळ घातला होता तेव्हा. कारण असं काही मुलांच्या आयुष्यात घडू शकतं हे बऱ्याच पालकांना असं उकळतं फोडणीचं तेल अंगावर टाकावं कोणीतरी, असं ते झालेलं होतं. तो सिनेमा आत्ताच्या पालकांनी, म्हणजे ज्यांची मुलं वय वर्ष 7-8 पासून ते वय वर्ष 25 पर्यंत आहे या 30 पर्यंत आहे, अशा प्रत्येक पालकांनी तो सिनेमा पुन्हा बघावा. बर. अतिशय शांतपणे प्रत्येक फ्रेम टू फ्रेम बघावा, डायलॉग टू डायलॉग बघावा, समजून घ्यावा, त्यातले काही प्रसंग पुन्हा पुन्हा बघावे, जे पर्टिक्युलरली मुलांचे दृष्टिकोन, त्यांच्या आई वडिलांच्या सोबत असणारे वाद, त्याच्यावरती असणारी पालकांची भूमिका, पालकांच्या वागण्यातून मुलं स्वतःच्या सोयीनुसार अर्थ कसा काढतात आणि तो अर्थ खराच असतो असा त्यांचा समज कसा होतो, ह्या सगळ्याचं जिवंत रूप बघायचं असेल तर तो सिनेमा आहे. ओके. ज्याला ज्याला सायकोलॉजीत उत्तम करिअर करायचं आहे त्यांनी सिनेमे बघितले पाहिजे, पण त्याच्यातनं जे घेण्यासारखे तेच घ्यावं, बाकीचं काही घेऊ नये असा त्याच्यातला अर्थ आहे. पण अशा प्रकारच्या काही सिनेमांच्या मधून तुम्हाला कळू शकतं की विचार प्रक्रिया कशी चालते. ओके. वयात येणाऱ्या मुलांना घडवण्याचे अनेक चांगले मार्ग आहेत, पर्याय आहेत. सुदैवाने ते सगळीकडे उपलब्ध पण आहे. पण पालकांना माहिती आहे का ते? हे माध्यम अशा मार्गाने पण वापरता येऊ शकतं, ह्याचं ज्ञान पालकांना आहे का? ते नाही. मग कसं जमणार? मी माझ्या मुलाला हायटेक स्मार्टफोन घेऊन दिला, त्याचा उपयोग कसा करायचा ह्याचं ज्ञान मलाच नाही, तर माझ्या मुलाला कसं शिकवणार? मग पालक काय म्हणतात की आत्ताची मुलं आमच्यापेक्षा जास्ती हुशार आहेत. हुशार नाही आहेत, तुम्ही कमी पडताय. ओके. तुम्हाला जर त्यांच्यासोबत तू जे जे करतोस ते सगळं मला माहिती आहे किंवा मला ते कळतंय असं सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला तुमचं ज्ञान वाढवावं लागेल, तुम्हाला त्याच्यासाठी वेळ द्यावा लागेल, तुम्हाला त्याच्यासाठी त्या वयाच्या मुलांच्या मध्ये चालतं काय याची माहिती असणं गरजेचं आहे. जेव्हा ती नसते तेव्हा मग ते सगळं अनाकलनीय होतं की काय चाललंय यांच्या आयुष्यात मला काहीच कळत नाही. पण मग असाही वर्ग आहे ना आता की जी मुलं खूप प्रचंड प्रमाणात भटकंती करतात, वेगळ्या वेगळ्या सकारात्मक टीनेज असणारी मुलं आहेत. प्रज्ञानंद सारखा मुलगा आहे त्याचं उदाहरण आहे, त्याची बहीण हे त्याचं उदाहरण आहे की फक्त भारतातलाच नाही, आशियामधलाच नाही तर जगातली पहिली सख्या बहीण भावंडांची जोडी आहे, जे दोघंही ग्रँड मास्टर आहेत. करेक्ट. मग आता प्रज्ञानंदच्या पालकांची मुलाखत समोर आली पाहिजे, कसं कोणीतरी त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. मग मी प्रज्ञानंदाचा पालक व्हावा असं वाटणं आणि त्यांच्याकडून खरोखर त्यांना भेटून काही विचारणं याच्यासाठी मार्ग शोधला पाहिजे. मग मला बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की ज्यांना आमची मुलं टीनेज मध्ये आणि त्यांचे भयंकर प्रश्न आहेत, अशा पालकांना प्रश्न का पडावेत? कारण त्यांचं वाचन कमी पडतं, योग्य त्या कॅरेक्टर्सकडे बघणं कमी पडतं. उदाहरणार्थ थोडंसं वेगळं वाटेल पण मला ते महत्वाचं वाटतं म्हणून मी तुला सांगतो. भारतरत्न गान सम्राज्ञी लतादीदी मंगेशकर कुटुंबीय सगळे, म्हणजे लतादीदी आहेत, आशाबाई आहेत, उषाताई आहेत, मीनाताई खडेकर आहेत आणि हृदयात मंगेशकर, पाचही भावंड अत्यंत प्रतिभावंत. बरोबर? म्हणजे त्यांनी जे काम केलेलं आहे ते ऍक्च्युअली माइलस्टोन आहे. कुणाचं अनुकरण करून पुढे गेलेत असं त्या पाचही भावंडांच्या बाबतीत कुठेही दिसत नाही. आणि जे काम केलेलं आहे ते खरोखरच उत्तम आहे याची पावती सगळ्या जगाने दिलेली आहे. त्यात म्हणजे तू किंवा मी त्याच्याबद्दल काही म्हणण्याची गरजच नाही. पण त्यांच्या बालपणामध्ये जाताना असा कधी कोणी विचार केला का की ह्या पाचही भावंडांना घडवण्यामध्ये माई मंगेशकरांचा किती मोठा हात आहे?
माई मंगेशकरांचं पालकत्व कसं होतं याच्यावरती या भावंडांना बोलतं केलं तर मग वयात येणाऱ्या लता दीदी तर खूप लहान वयात फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेल्या, वयाच्या 9व्या-10व्या वर्षी. त्यांना खूप लहान वयात ते ग्लॅमर मिळालं. बाकीची भावंडं लहान होती. मग त्या ग्लॅमरचा वारा मंगेशकरांना का नाही लागला? आणि किशोरीताई आमोणकर, तर किशोरीताईंनी त्यांच्या काही अनुभवांमध्ये सांगितलं की त्यांची आई ही आई म्हणून कशी होती. बर. हे आत्ताच्या आयांनी समजून घेण्यासारखं आहे. मग आपण शिकतच नाही ना. मला माझ्या पालकत्वामध्ये काही प्रश्न आहेत किंवा मला माझ्या मुलींच्या सोबत डीलच करता येत नाही आहे. मग असं उत्तम डील ज्यांनी केलेलं आहे अशा माणसांचे खरे अनुभव आपण ऐकावेत ना. केस स्टडी हो, करायलाच पाहिजे. आणि ती उदाहरणं खरी आहेत. म्हणजे खरं आयुष्य जगलं त्यांचे. डॉक्टर कलामांच्या आईचं उदाहरण कोणी त्याचा शोध घेतला का? मग घ्यायला नको का? ही जी सगळी भारतरत्न माणसं आहेत या सगळ्यांच्या पालकत्वाचा काहीतरी रोल असेल की नाही त्याच्यामध्ये. ऑफकोर्स. मग भारतरत्नांचं पालकत्व ह्याच्यावरती कधी कोणी काही अभ्यास केलाय का? ह्याच्यावरचं काही डॉक्युमेंट आलंय का? ह्याच्यावर कोणी पीएचडी केली आहे का? नाही. तो वास्तविक पीएचडी करण्यासारखा विषय आहे आणि त्याच्यानी भारतीय पालकांना खूप असा मोठा खजिना सापडणार आहे. बरोबर. कारण यांच्यापैकी कुणालाच माहिती नव्हतं की माझा मुलगा मोठेपणे भारतरत्न होईल किंवा माझा मुलगा भारतरत्न व्हावा, पद्मश्री व्हावा, पद्मविभूषण व्हावा म्हणून मी त्याला असं घडवणार आहे. असं काही नव्हतं. त्याच्यात क्लासेस नव्हते ना, काही क्लासेस नव्हते. वर्कशॉप्स घेतो असलं काही प्रकार नव्हता. भारतरत्न बनवून मिळेल असं काही नव्हतं तेव्हा. पण मूळ माणूस म्हणून जी जडणघडण असते तिला जे प्राधान्य होतं, तत्वनिष्ठतेला जे प्राधान्य होतं, योग्य आणि अयोग्य ह्या फ्रेम्सना जे प्राधान्य होतं आणि त्या इतक्या पक्क्या चौकटी केलेल्या होत्या ते निश्चित शिकून घेण्यासारखं आहे. करेक्ट. आता काय झालंय, आम्ही फ्रेम्स आमच्या जगण्या वागण्याच्या कल्पना वाईज करण्याच्या नादामध्ये चौकटीच मोडून टाकल्या. मग जगण्याच्या मोडक्या चौकटी हे आमच्या जगण्याचं मॉडेल आहे का? नाही. मग जर मोडक्या चौकटी असतील तर मग कठीण आहे. मग आपला मुलगा पुढची 50, 60, 70 वर्ष कसा जगणार आहे ह्याचा विचार नको का करायला? बरोबर. ते गाणं आहे ना, ते अपनी तो जैसे तैसे कट जाएगी आपका क्या होगा जनाबे आली. ते तसं आहे की प्रत्येक पालकाच्या डोक्यात आहे आता ते की आपका क्या होगा. की आमचं तर होऊन गेलं. आमचं होऊन गेलं म्हणजे काय? आज तुमचं आयुष्य इतकं स्वस्त आहे का की ते तुम्ही असं तो वात कुक्कुट असतो, वारं फिरायला लागलं की तो कोंबडा पण फिरतो, तसं तुमच्या मुलांनी गरा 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 फिरावं इतकं सोपं आहे का ते? नाही. मग इतकं सोपं नसेल तर त्याला काहीतरी मेहनत आहे, त्याच्या मागे काहीतरी विचार आहे. तो विचार करायलाच पाहिजे. त्या व्हॅल्यूज त्याला खूप महत्व आहे. आणि अगदी खरं सांगायचं तर अख्ख्या जगाला या व्हॅल्यू सिस्टीम्सच्या बद्दल भारताकडून खूप अपेक्षा आहे. म्हणजे पर्टिक्युलरली भारतीय पालकांच्याकडून खूप अपेक्षा आहे. ओके. जे आम्हाला जमलं नाही ते ह्यांना जमेल. कारण अशी अनेक लोकोत्तर उदाहरणं आपल्या संस्कृतीमध्ये आहेत, आपल्या इतिहासात आहेत की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून जगाला दिपवून टाकेल असा पराक्रम गाजवलेली, सर्व क्षेत्रांमध्ये पराक्रम गाजवलेली माणसं आहेत की ज्यांनी केवळ बुद्धीच्या प्रामाण्यावरती जग जिंकलेलं नाही, करेक्ट, भावनेच्या बंधावरती पण जग जिंकलेलं आहे. मग हे आलं कुठून सगळं? तर हे कौटुंबिक जडणघडणीमधूनच आलेलं आहे. बरोबर. त्यामुळे आईवडिलांनी स्वतःच्या आईपणाची किंवा बापपणाची व्याप्ती वाढवणं हाच खरा उपाय आहे त्याला. मग तिथे बिघडण्याचे चान्सेसच कमी होतात. मला असं वाटतं की अमुक एक जण बिघडलाय, पण असा कोणी पूर्ण बिघडलेला नसतोच कधी. तो त्याची काहीतरी चांगली बाजू असते. आपण त्या चांगल्या बाजूकडे बघून जर त्याला आणखीन स्कोप दिला तर त्या गोष्टी बदलतात, बदलू शकतात.
पण उलटं पण आहे ना, की वर करणी अतिशय चांगली दिसणारी माणसं आहेत, हम्म. पण त्यांची एक काळी बाजू आहे आणि ते अडकलेत त्याच्यात. ओके अशी उदाहरणं आता ढिगाने सापडतील. ओके ओके. मग हा फरक लक्षात घेतला पाहिजे आपण. मग तो जो म्हणजे पुष्कळशा मुलांना माहीत पण नसेल आता, पण तो संत चोखामेळ्यांचा अभंग आहे, हम्म. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. तर मग त्यामुळे तुम्हाला मीडियामधून जे जे दिसेल किंवा जे जे लोक आता अतिशय चवीने बघतात संध्याकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत, तर ते वास्तवात खरं आहे का? इतकी पाताळयंत्री माणसं घराघरात असतात का? मग हे का बघावं मी? मी जे बघत जाईन ते माझ्या वर्तनात येईल. कारण मी स्वतः तात्विकदृष्ट्या तेवढा खमका नाही आहे करेक्ट. की मी हे बघीन आणि सोडून देईन फक्त. असं नाही होत. मग जे माझ्या ज्ञानेंद्रियांमधनं झिरपत जाईल ते माझ्या वर्तनातनं येईल. इतका साधा सोपा हे आहे. मग माझ्या मुलांच्या ज्ञानेंद्रियात काय काय जात आहे ते येणारच. बरोबर बरोबर. मग कुठले सिनेमे बघायचे आणि कुठले नाही बघायचे इथपासून मग ते समाजातले सगळे स्टिम्युलस तसे अरेंज करायला लागतात की म्हणजे समाजानेच विचार करावा लागतो कधी कधी की ह्याच्यानी आमच्या उगवणाऱ्या पिढीचं काय पुढे भवितव्य असणार आहे. मग हे असावं का? या प्रकारच्या जाहिराती याव्यात का? या प्रकारच्या विषयांवरचे सिनेमे समाजामध्ये आल्याच्या नंतर काय होईल? मग त्याचे बरे वाईट सगळ्या परिणामांचा समाज म्हणून विचार व्हायला पाहिजे ना. बरोबर. एक कुटुंब म्हणून विचार व्हायला पाहिजे ना. तो व्हावा ह्याच्यासाठी कोणी काही प्रयत्न करतंय का? सामान्य पालकांना तो विचार करण्याच्यासाठीची बैठक असतेच असं नाहीये. त्यांना मत पाहिजे असतं. त्या मतानुसार ते ठरवतात. ते मत तरी सांगणारा कोणी आहे का? ओके. ते असायला पाहिजे. एक चांगला मोठा फोरम किंवा एक सर्वसमावेशक फोरम, एक प्लॅटफॉर्म, व्यासपीठ असलं पाहिजे की जिथे या पालकांना त्यांचे प्रश्न मांडता येतील. त्याच्यावरती त्यांना योग्य ती उत्तरं मिळतील. ती उत्तरं अतिशय स्ट्रिक्ट नसतील, टेलरमेड असतील. पण तो प्लॅटफॉर्म हवा आहे, त्याची गरज आहे. आता सुदैवाने अनेक जण लिहित आहेत, वेगळ्या वेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये ते कॉलम्स चालत आहेत. पण पालकांना वाचनाची सवय आहे का? मग तो मोठा प्रश्न आहे. त्यासाठीच आपण असं पॉडकास्ट वगैरे करतोय. सो बेसिकली ह्याच्यातून जर काही व्हॅल्यू मिळाली. त्यामुळे पालक जर बदलले ना, म्हणजे पालकांनी स्वतःला बदलायचं ठरवलं किंवा पालकांनी पुन्हा विद्यार्थी व्हायचं ठरवलं तर चित्र बदलेल नक्की. ओके. पण पालक स्वतःला बदलायलाच तयार नाही आणि मुलांनी बदलावं असं वाटत असेल मग ते होणार नाही. मला स्वतःला बदललंच पाहिजे. ओके ओके. वैचारिक दृष्ट्या पण बदललं पाहिजे आणि माझ्या वागण्याची माझी जी शैली आहे ती पण बदलली पाहिजे. म्हणजे आता तुमच्या पिढीतली तर मुलं मुली अशी आहेत की ज्यांनी जितकी वर्ष आई वडिलांच्या सोबत सहवासात एकत्र घालवलेली आहेत त्याच्या किमान निम्मी वर्ष तरी एकट्यानेच घालवलेली असतील. वेगळ्या करिअरच्या निमित्ताने वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये वेगळ्या मुलांच्या सोबत. सगळे आयुष्याचे निर्णय स्वतःनेच घेणं. त्यावेळेला माझ्यावरती कुणाचा काही सर्व्हिलन्स नाही आहे, कोणी माझ्यावरती डिटेक्टिव्हगिरी करत नाही आहे. मी आज 10 वाजता उठलो काय, 11 वाजता उठलो काय, उठलोच नाही, 3 वाजता उठलो, 4 दिवस आंघोळच केली नाही, मग काय सकाळ संध्याकाळ जेवलोच नाही, काहीतरी खाल्लं, कोण विचारणार मला? याला ते आता नवीन ह्याच्यात नाव दिलेलं आहे की इंडिपेंडंट पर्सनॅलिटी. बरोबर. पण ते काय खरं, तो काही खरा इंडिपेंडन्स नव्हे. माय लाईफ माय रूल्स या पद्धतीने जगणारी जी पिढी असते तर मग त्याचे निष्कारण पुढे त्रास भोगावे लागतात. करेक्ट. मग ते आरोग्यावरती पण त्याचे परिणाम होतात आणि मानसिकतेवर होतात ते वेगळेच, पुढच्या त्याच्या कुटुंबावर पण होतात. ओके. मग या मुलांनी तर नक्की विचार केला पाहिजे की मला पुढे जे जगायचंय ते असंच जगायचंय का? पण हे सगळं त्यांच्याशी बोलण्याच्यासाठीचा एक चांगला प्लॅटफॉर्म आवश्यक आहे ना. बरोबर बरोबर. त्यांना धरून धरून आणायचंय का? नाही. त्यांच्या ते गळी उतरवायचंय का? नाही.
पण त्यांना ते पटलं पाहिजे. म्हणजे मग पुढच्या पिढ्यांचे प्रश्न कमी व्हायला मदत होईल. ओके. एक स्टेज अशी यावी आयुष्यात हम्म. की ज्या ज्या प्रश्नांशी आम्ही 25 वर्षांपूर्वी झगडत होतो, आता ते प्रश्न नाही आहेत. बरं. आम्ही आमच्या जीवनशैली किंवा आमच्या विचार करण्याच्या पद्धती बदलून हम्म. ते प्रश्न समूळ नष्ट केले. अशी एक सामाजिक पॉलिसी. कुणालाही असं वाटेल की हे रामराज्याची कल्पना असल्यासारखं आहे, हम्म. पण हे शक्य आहे. बरं. आपण बदलाची तयारी ठेवली हम्म. की शक्य आहे, करेक्ट. ते जमू शकेल. ओके. मग आता आपण आत्तापर्यंत टीनेजपर्यंत बोललो आणि आत्ता आपण म्हणतोय की पालकांचं याच्यामध्ये बराचसा वाटा आहे की ह्या गोष्टी नाही घडत किंवा जे आपण म्हटलं की घडतात किंवा बिघडतात. पण आता मग त्याच्यानंतरची जी फेज असते की अडल्टहूड आपण जे म्हणतो, मग याच्यामध्ये तर आता अशी परिस्थिती आली असते की पालक जास्त काही करू नाही शकत. म्हणजे घडलेला असला तरी सुद्धा आणि बिघडलेला असला तरी सुद्धा. पण आता असं होतं की टीनेजमध्ये असताना काही जर घडलं की कॉन्फ्लिक्ट झाला, मित्रांमध्ये असेल, आईवडिलांमध्ये, म्हणजे मुलाचा आणि आईवडिलांचा असेल, तर त्यावेळी फार फार तर काय होतं, 2-4 दिवस बोलणं नाही, रडणं होत असेल, घरी येऊन झोपणं असेल, एवढ्या गोष्टी होतात. पण हे ॲडल्टहूडमध्ये गेलं ना की नवीन नवीन गोष्टी मग एक्सप्लोअर होतात, जसं की मेंटल हेल्थ आपण म्हणतो, डिप्रेशन म्हणतो. आणि टीनेजमध्ये तर हे काही माहिती नसतं की अशा गोष्टी असतात. मग त्या अडल्टहूडमध्ये गेल्यावर मेंटल हेल्थ असेल, डिप्रेशन असेल, फायनान्सेस असतील, करिअर ऑप्शन्स असतील आणि एक आईवडिलांचं प्रेशर, जसं तू मगाशी म्हणला ना की आमचा मुलगा हे करेलच, हे एक ते चालू असतं कंटिन्युअसली. सो मग अशा वेळी आता ह्यात तर आपण नाही म्हणू शकत की हे पालकांचं चुकलेलं आधी असेल, पण मग तिथून कसं डील करायचं या मुलांनी किंवा मग ह्या नवीन नवीन कॉन्सेप्ट ज्या येतात, सो ह्याच्याशी कसं डील करायचं? डील करणं एक खूप अवघड आहे असं नाही आहे. तुम्ही एक स्वाभाविक आयुष्य जगायला सुरुवात केली की तुम्हाला अनेक चांगले पर्याय मिळत जातात. बरं. जेव्हा तुम्ही कृत्रिम आयुष्य जगण्याचा प्रयत्न करता, तेव्हाच तुम्हाला गोष्टी अशा ओढून ताणून त्या तुम्हाला चिटकवून घ्याव्या लागतात. बरं. एक्झाम्पल? उदाहरणार्थ असं आहे की कोणी असं म्हणलं की मला आता मी गाडी घेतली पाहिजे. कशासाठी? किंवा आता मला एक सेकंड होम घ्यायचं आहे. कशासाठी? माणसं अडल्टहूडमध्ये निष्कारण त्यांच्या लायबिलिटीज वाढवत गेली प्रतिष्ठेच्या कल्पनांच्या पायी, की त्यांचे ताण वाढतात. बरं. आणि जगण्या वागण्याची गणितं बिघडतात. बरं. निश्चित बिघडतात. मी किती गोष्टी माझ्या मागे लावून घ्यायच्या बर्डन म्हणून. ओके. मग माझं चांगलं आयुष्य जगणं याची व्याख्या माझ्या भौतिक जीवनशैलीशी रिलेटेड आहे का? असं नाही आहे. मग त्याचे सगळे साईड इफेक्ट्स भोगायला लागतात. कधीतरी असा विचार करायला पाहिजे ना की ह्या सगळ्या म्हणजे कुठलीही गोष्ट म्हणजे रादर खरोखरच वयाची तिशी उलटत असताना खरोखर विचार केला पाहिजे की ही गोष्ट करण्याच्या आधी 1-2 मिनटं थांबतो, जरा विचार करतो. निर्णय खरोखर घेताना पण असाच विचार करूया की आज नको उद्या घेऊ. अच्छा. उद्या नको परवा घेऊ. एक 8 दिवस प्रोलॉंग करून बघू. 8 दिवस ज्या अर्थी मी त्या वस्तूविना जगतोय त्या अर्थी मला त्याची गरज नाही आहे. हां. काही कारण नसताना मी फोन अपग्रेड करायला गेलो आणि त्याच्यामध्ये 1-1.25 लाख रुपये गुंतवले. कशासाठी? नाही आता बदललं पाहिजे ना. म्हणजे आता जेव्हा तुम्ही एक 4 व्हीलर घेता तर ती नियमाप्रमाणे तुम्हाला तिचं आयुष्य 15 वर्षांचं आहे. तुम्ही ती 3 वर्षात का बदलताय? मित्रांनी बदलली म्हणून? कंपनीतल्या कोणीतरी माझ्या सिनियरनी बदलली म्हणून? मग आता मी ती माझी 6-7 लाख रुपयाची गाडी चांगली असताना सुद्धा ती बायबॅक केली आणि 15 लाखाची घेतली, तर त्याचा जो EMI जाणार आहे त्याचं बिनकामी मला टेन्शन येणार नाही का? नक्कीच. कोणी सांगितलंय? लाईफस्टाईल प्रेशर. ह्या प्रेशरपायी
निम्म अडल्टहूड करप्त. ओके. की माझ्या घराचं इंटिरियर दर 5 वर्षांनी करणार, हम्म, हम्म, असे माझे अनेक मित्र आहेत हम्म, की ज्यांनी ते केलंय. हम्म. दर 5 वर्षांनी 20 लाख रुपये, 22 लाख रुपये, बरं. 25 लाख रुपये हा खर्च. कशासाठी? त्याचं उत्तर नसतं त्यांच्याकडे. केलं पाहिजे. कोणी घातला नियम? बर. मग हे लोक कुठल्या कुठल्या हेरिटेज बिल्डिंग्स हौसेने बघायला जातात आणि तिथे हा काय 100 वर्ष जुनं फर्निचर आहे, वा वा किती सुंदर आहे. हो, तू कशाला बदलतोयस दर 5 वर्षांनी? त्यांना आमूलाग्र बदलायचं असतं. हां. मग ते म्हणजे त्यांचं एक्सपेन्स स्टेटमेंट वाढलेलं असतं. हम्म. क्रयशक्ती असं आपण त्याला म्हणू. बर. अडल्टहूडमध्ये ती क्रयशक्ती जर वाढली या त्या ती शक्तीच जर जास्त सशक्त झाली तर ते प्रत्येक गोष्टीचं समाधान वस्तूत शोधण्याचा प्रयत्न करतात. ओके. मग तो त्रास होतो. ओके. पण हेच तुम्ही पु ल देशपांड्यांचं आयुष्य बघा. हम्म. तर त्यांच्या आयुष्यातला जो लीजर टाईम होता, विरंगुळा हम्म, किंवा काम संपल्यानंतरचा वेळ, हा त्यांनी मित्रांसोबत घालवला आहे, हम्म, पुस्तकांसोबत घालवला आहे. हम्म. पुलंची सगळी भाषणं, त्यांची कथाकथनं, व्यक्तिचित्र हे सगळं ऐकायला आवडतं. का? कारण ते जिवंत आयुष्य जगलेत. हां. आपण जिवंत आयुष्य जगत नाही म्हणून आपल्याला ताण आहेत. मटेरियलिस्टिक. हो, म्हणजे काही कारण नसताना मला ब्रँडेड आयुष्य जगण्याचा माझा जो अट्टाहास असतो, हम्म, तो अट्टाहास मला खड्ड्यातच घालतो. हम्म, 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 मी कशासाठी अनुकरण करायचं? चांगल्या गोष्टींचं अनुकरण अवश्य करावं, हम्म, चुकीच्या गोष्टींचं करू नये. हम्म, म्हणून एक क्षणभर थांबण्याच्यासाठीची उसंत, हम्म. त्या निर्णय घेण्यापूर्वी थांबण्याची उसंत माणसाने घेतली पाहिजे. ती सवय पाहिजे. ओके. आता काय झालंय की मला क्रेडिट कार्ड असतं, पण मी ज्या इंडस्ट्रीत काम करतो तिथे जर मी हळूहळू ॲब्सोल्यूट झालो, हम्म. माझं नॉलेज कमी पडायला लागलं, मी बाहेर फेकला गेलो किंवा कुठल्याही कारणाने माझं इन्कम कमी झालं, तर हे सगळं मला पुढे झेपणार आहे का, सोसणार आहे का, याचा विचार नसतो. मग त्यावेळेला ते भिजलेल्या कापसाच्या पोत्यासारखं होतं. ते जड होतं. मग ते जड होतं. मग ते जड झाल्यानंतर त्याचं फ्रस्ट्रेशन येणं स्वाभाविक आहे. ओके. कारण तुम्हीच स्वतःला अशा पद्धतीने बदललेलं असतं ज्याची खरं तर तुम्हाला काहीच आवश्यकता नाही आहे. पण मग अशी माणसं अनेक अत्यंत मोठ्या पण अत्यंत साध्या माणसांचं अनुकरण का नाही करत? हम्म, अडल्टहूडमध्ये त्याची गरज जास्त आहे. हम्म, तुम्हाला भविष्याची सुरक्षितता पाहिजे, तुम्हाला आत्ताचं आयुष्य चांगलं जगायचं आहे, तर मग ते चांगलं जगायचं आहे म्हणजे महागडं जगायचं आहे का, याची कल्पना जर स्पष्ट व्हायला पाहिजे असेल तर योग्य त्या माणसांचा सल्ला घेणं, योग्य त्या माणसांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवणं हम्म, ही गरजेची गोष्ट आहे. हम्म. मग नारायण मूर्तींचा आदर्श असेल, सुधा मूर्तींचा आदर्श असेल, रतन टाटांचा आदर्श असेल, तो ठेवावा. हे मॅगासेसे पुरस्कार मिळालेले आमटे कुटुंबीय कसे राहतात हे त्यांच्या जर सगळ्या डॉक्युमेंटरीज बघितल्या तर कळतं की किती साधी राहतात माणसं. त्यामुळे तुमच्या अचिव्हमेंट्सचा तुमच्या भौतिक राहणीमानाशी असा किती संबंध आहे खरं पाहता, तर तो नाहीच आहे. हम्म. अतिशय साधी जगणारी माणसं पण त्यांची प्रतिभा अतिशय चांगली आहे, हे अडल्टहूडमध्ये शिकायला नको का आपण? हम्म, हम्म. किती काळ आपण बालिश किंवा अर्धवट विचार करणार आहोत? तर वयोमानाप्रमाणे माझी क्रयशक्ती वाढली तशी माझी विचार करण्याची शक्ती पण विकसित व्हावी. तर ह्याच्यासाठी म्हणून स्वतःला काही गोष्टी आपण बदलून घेण्याच्यासाठी शिकाव्या लागतात, स्वतःला बदलावं लागतं. योग्य ते आदर्श ठेवून बदल झाला तर तो उत्तम असतो. याचं अतिशय चांगलं उदाहरण मी तुला देतो. तर त्याच्याकडे राजकीय दृष्टीने बघण्याची गरज नाही. बर. माणसाच्या अचिव्हमेंट्सचा खरा सन्मान हम्म, हा त्याच्या बाह्य रूपावरती होत नाही,
असं ते उदाहरण आहे. ते म्हणजे मागच्या 5-6 वर्षांमधले सगळे पद्म पुरस्काराचे, पद्मश्री पुरस्काराचे कार्यक्रम जर बघितले नीट, हम्म. तर असं लक्षात येईल की ज्या माणसांना देश यापूर्वी कधीही ओळखत नव्हता, हां. अशी माणसं त्यांना शोधून काढलं सरकारने. कशासाठी शोधलं? मी कितीतरी पालकांना विचारलं की ते तुम्ही बघितलं का? तुम्ही चित्रपट पुरस्कारचे सोहळे बघता, हां. कारण ते स्पॉन्सर्ड असतात हां. आणि ते 5-5, 6-6 तास माणसं बघत राहतात. बघा, करमणूक म्हणून बघण्यासाठी माझी काही ना नाही, पण ह्या कार्यक्रमांमधून तुमच्या मनामध्ये जे विचार निर्माण होणार आहेत, तुमच्या मुलांना तुम्हाला दाखवण्याच्यासाठी जे आदर्श मिळणार आहेत, ते जास्त महत्त्वाचे आहेत. हम्म. तर मग अशी जी खरोखर व्यक्तिमत्वाने अत्यंत उत्तुंग झालेली माणसं आहेत, ती का दाखवायची नाहीत? करेक्ट. मग जर तुमच्याच स्वतःच्याच इच्छा अजून पूर्ण होत नसतील आणि त्याच्यासाठी म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छांना आवर घालू शकत नसाल, तर मग तुमचं व्यक्तिमत्व विकसित कसं होणार? बरोबर. ते अस्ताव्यस्तच वाढतं. बरोबर. अडल्टहूडमधला सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे? की माझ्या जीवनशैलीला आकार उकारच नाही आहे. करेक्ट. ती अस्ताव्यस्त झालेली आहे. मग ती आकारात आणायची असेल तर मला माझ्या विचारांना आणि माझ्या डिमांड्सना शिस्त लावून घेतली पाहिजे. करेक्ट. मग ती शिस्त लावण्यासाठी दुसरा कोणी लागतो का हंटर घेऊन? गरज नाही आहे. स्वयंशिस्त पण लावता येते. छोट्या छोट्या गोष्टींपासून पण बदलता येतं ना. हम्म. सोपं असतं ते बदलावं माणसाने. म्हणून मी जसं तुला ते टीनेजमध्ये सांगितलं उदाहरण देताना, की बदलाची तयारी ठेवा, बदलाचा अभ्यास करा. ओके. मला नेमकं काय बदलायचं आहे, कशात बदलायचं आहे, हे त्या तज्ज्ञांना भेटा, हम्म. त्यांच्याशी चर्चा करा, त्यांच्याशी खरं बोला, हम्म. त्यांना तुमचं जे असेल ते सगळं खरं खरं सांगा आणि मग बदल करा. ओके. तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होतो. ओके. असं ते आहे. ओके.